हॅलो एव्हरीवन, वेलकम टू आवर यूट्यूब चॅनल. आज आपण पाहणार आहोत क्लास 9th सब्जेक्ट इंग्लिश चॅप्टर 3.2 द फॉल ऑफ ट्रॉय पार्ट 1 या पाठातील मार्जिन क्वेश्चन्स आणि इंग्लिश वर्कशॉप. चला तर मग सुरुवात करूयात. फर्स्ट मार्जिन क्वेश्चन आहे, हाऊ डीड द लोकेशन ऑफ ट्रॉय हेल्प इट टू ग्रो इन टू अ व्हेरी रिच प्रॉस्परस सिटी? And the answer is, it was well situated both for commerce and agriculture. In front of the city was the sea over which sailed the ships of Troy, carrying goods and grain. At the back rose the high peak of Mount Ida, from which flowed many rivers and streams. The valleys among the hills were well watered and fertile, with corn growing in fertile fields and cattle feeding on the rich grass of meadows, while sheep fed on the slope of the hills. So Troy became a rich, prosperous city. Second margin question, how were the Trojans protected during wartime? And the answer is, the Trojans had built a strong wall so that no enemy should attack them from the sea. The wall was so broad that people could stand and sit and walk on it. The great gate stood open, and people could go to the seashore outside and come in as they pleased. But in time of war, the gates would be closed, and then the city was like a strong fortress, quite safe from all attack, protected by the walls surrounding it as well as by the hills behind. Third margin question, what was the cause of the 10-year-old war between the Greeks and Trojans? Answer, all the kings and heroes of Greece had declared war against the Trojans because Paris, a prince of Troy, had persuaded Helen, wife of a Greek king Menelaus, to elope with him. He had brought her to Troy. The Greeks wanted to take revenge on Troy for the wrong done to Menelaus. They sailed to Troy and laid siege to the city. The Trojans too fought hard, and the siege continued for 10 long years. Fourth margin questions, who were the brave heroes on either side who were killed in the war? Answer, great heroes on both sides were killed in the course of war. After leading the defense of his city for 9 years, the brave Hector was at last killed by Achilles. Achilles himself was killed later on by a poison arrow that entered his heel. Later, Paris himself was killed also by a poison arrow. मार्जिन क्वेश्चनमध्ये एक ॲक्टिव्हिटी दिलेली आहे, रीड द स्टोरी अँड रिटेल इट इन युअर मदर टंग, की ही स्टोरी वाचायची आहे आणि तुमच्या मातृभाषेमध्ये सांगायची आहे. वेन यू रिटेल अ स्टोरी यू टेल इट यूजिंग युअर स्टाईल अँड नॉट ट्रान्सलेट इट वर्ड बाय वर्ड, की ज्यावेळेस तुम्ही ही स्टोरी ही कथा तुमच्या मातृभाषेतून म्हणजे मराठीतून सांगाल त्यावेळेस आपल्याला ही भाषांतरित करायची नाही, शब्दशः भाषांतरित न करता ती तुमच्या स्टाईलमध्ये सांगायची आहे. आता या ठिकाणी आपल्याला जी कथा देण्यात आलेली आहे ती आहे इलियडची. इलियड ही इलियम किंवा ट्रॉय याची कथा आहे. आता ट्रॉय काय आहे, तर ट्रॉय हे एक समृद्ध व्यापारी शहर आहे जे आशिया मायनरच्या इजियनपासून काळ्या समुद्राकडे जाणाऱ्या अरुंद समुद्राजवळ वसलेलं आहे. जसं आपण पहिले सांगितलं की हे एक समृद्ध असं व्यापारी शहर आहे की ज्या ठिकाणी व्यापार आणि शेती या दोन्ही गोष्टी चांगल्या पद्धतीनं आहेत. या शहराच्या समोर असा समुद्र आहे की ज्या समुद्रामधून माल आणि धान्य वाहून नेणारी जहाजं ही वाहतात. ट्रॉय शहराच्या मागील बाजूला माउंट इडाचं उंच शिखर आहे, यातून अनेक नद्या झरे वाहतात. या ठिकाणी भरपूर पाणी आहे, जमिनी सुपीक आहेत,
त्यामधून धान्य निघते, चांगल्या प्रकारचं कुरण आहे ज्यावर गुरंढोरं जगतात, मेंढ्या चारल्या जातात. समुद्रातून येणाऱ्या लोकांनी आपल्या शहरावर हल्ला करू नये म्हणून जे लोक आहेत, स्थानिक लोक आहेत, यांनी आपल्या शहराभोवती भरभक्कम अशी भिंत बांधलेली होती की ती भिंत एवढी जाड होती की तिच्यावर लोकसुद्धा उभे राहू शकत होते, बसत होते, चालू शकत होते. या भिंतीचे जे दरवाजे आहेत ते नेहमी उघडे राहत होते आणि त्यातून लोक आपापल्या मर्जीनुसार समुद्रकिनाऱ्यावर जात होते, परत येत होते. पण ज्यावेळेस युद्धाचा काळ असायचा त्यावेळेस मात्र याचे दरवाजे बंद असायचे. दरवाजे बंद, भरभक्कम असलेली तटबंदी, मागे असलेल्या टेकड्या, याच्यामुळं या शहराला एखाद्या किल्ल्यासारखं स्वरूप प्राप्त झालेलं होतं. कोणताही हल्ला हा कोणत्याही प्रकारचं नुकसान या शहराचं करू शकत नव्हता. अशा या भरभक्कम नगरीविरोधात ग्रीसचे सर्व राजे आणि योद्धे यांनी युद्ध पुकारलं. याच्या मागचं कारण काय, तर ट्रॉयचा जो राजकुमार आहे पॅरिस, याने ग्रीक राजा मेनेलॉसची पत्नी हेलन हिला आपल्याबरोबर पळून येण्यासाठी फूस लावली होती आणि त्यानं फूस लावून तिला ट्रॉयला आणलेलं होतं. मग हे दुष्कृत्य मेनेलॉसच्या लक्षात आलं आणि मग मेनेलॉसला या लोकांचा सूड घ्यायचा होता. मग ते सर्वजण समुद्रमार्गे ट्रॉयला आले. त्यांनी शहराला वेढा घातला. आता ट्रॉय शहरामध्ये राहणारे लोकसुद्धा अत्यंत पराक्रमानं लढले. जवळपास 10 वर्ष ही लढाई चालू होती. लढाई दररोज चालू होती, वेढा काही उठलेला नव्हता. ग्रीकवरून आलेले योद्धे, त्यांना हे शहर जिंकायचं होते पण ते जिंकू शकत नव्हते. आणि दुसरी गोष्ट, ट्रॉयमध्ये राहणारे लोक यांना आपलं शहर हे वाचवायचं होतं पण ते ग्रीकच्या लोकांना पळवूनसुद्धा लावू शकत नव्हते. मग काय व्हायचं की ग्रीक लोक त्यांच्या तंबूतून बाहेर येत लढाईसाठी, ट्रॉयमधले लोक त्या संरक्षक भिंतीतून बाहेर येत आणि लढाई चालत राहे. कधी मोठी लढाई होत असे तर कधी द्वंद्वयुद्ध चालायचं. त्यामध्ये कधी ट्रॉयचे लोक जिंकायचे, कधी ग्रीक लोक जिंकायचे आणि युद्ध लढाई ही चालूच होती. या दरम्यान दोन्ही बाजूचे बरेचसे योद्धे हे मारले गेले. जवळपास 9 वर्ष शहराचं संरक्षण करणारा हेक्टर हा ॲकिलीसकडून मारला गेला. कुणी त्याचा प्रतिकार करू शकलं नाही. पण शेवटी नंतर काय झालं की ॲकिलससुद्धा आपल्या टाचेला विषारी बाण लागल्यामुळं मारला गेला. त्यानंतर आपण जो पाहतो पॅरिसलासुद्धा विषारी बाण लागला होता, त्यामुळं तो मारला गेला. ट्रॉयमधले लोक, ट्रोजन लोक आपल्या शहरामध्ये बंदिस्त राहून ते कंटाळलेले होते. ग्रीक लोकांनासुद्धा आपल्या घराकडे परतावेसं वाटत होतं, पण असं असूनसुद्धा लढाई चालू होती. यानंतर आपण वळूया इंग्लिश वर्कशॉपकडे. फर्स्ट ॲक्टिव्हिटी, फाइंड अँटोनिम्स ऑफ द फॉलोइंग फ्रॉम द पॅसेज. खाली दिलेल्या शब्दांचे विरुद्धार्थी शब्द पॅसेजमधून शोधून लिहा. पहिला शब्द दिलेला आहे बॅरन आणि त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे फर्टाईल. ऑफेंडेड, प्लीज्ड, कवर्डली, ब्रेव, पीस, वॉर, सरेंडर, अटॅक, एक्सपोज्ड, क्लोज्ड, डिफेन्सलेस, सेफ. सेकंड ॲक्टिव्हिटी आहे करेक्ट द फॉलोइंग सेंटेन्सेस यूजिंग फॅक्ट्स फ्रॉम द पॅसेज. खाली काही वाक्य दिलेले आहेत तर खालच्या वाक्यांना आपल्याला करेक्ट करायचं आहे, योग्य करायचं आहे. आणि याच्यासाठी आपल्याला कायचा आधार घ्यायचा आहे तर पॅसेजमधले जी फॅक्ट आहे, जी वस्तुस्थिती आहे, त्या वस्तुस्थितीचा आधार घेऊन खालील वाक्य आपल्याला दुरुस्त करायची आहे. तर पहिलं वाक्य आहे ट्रॉय ट्रेडेड इन कॅटल अँड ग्रास विथ अदर सिटीज. या ठिकाणी कॅटल अँड ग्रासच्या ऐवजी गुड्स अँड ग्रेन असं यायला पाहिजे. मग आपण लिहू ट्रॉय ट्रेडेड इन गुड्स अँड ग्रेन्स विथ अदर सिटीज. बी, ड्युरिंग वॉर ट्रोजन्स जम्प ओव्हर द फोर्ट गेट्स अँड देअर सोल्जर्स टू फाईट द एनिमी. यामध्ये करेक्शन करून आपण लिहू ड्युरिंग वॉर
Trojans would close the doors of the fort. C. Helen escaped with Menelaus. आणि करेक्ट सेंटेन्स आहे हेलेन इलोप्ड विथ पॅरिस अ प्रिन्स ऑफ ट्रॉय. डी. द ग्रीक आर्मीज अँड हिरोज ऑलवेज डिफिटेड द ट्रोजन्स. या ठिकाणी करेक्शन कसं राहील की समटाईम्स द ग्रीक्स डिफिटेड द ट्रोजन्स अँड समटाईम्स द ट्रोजन्स डिफिटेड द ग्रीक्स. ई. बोथ द एनिमीज वेअर इगर टू कंटिन्यू फायटिंग. याला आपण करेक्ट करून लिहू बोथ द एनिमीज वेअर टायर्ड ऑफ फायटिंग. एफ. ट्रॉय वॉज अटॅक्ड बिकॉज इट वॉज स्ट्रॉंग रिच सिटी. तर हे नाही आहे, याला करेक्ट करावं लागेल. स्ट्रॉंग आणि रिच सिटी असल्यामुळं ट्रॉयवर आक्रमण झालं नाही. तर काय होतं त्याच्या मागचं कारण? ट्रॉय वॉज अटॅक्ड बिकॉज प्रिन्स ऑफ ट्रॉय had persuaded Helen, wife of Greek king Menelaus, to elope with him. Third activity, state the counter action of the following actions. खाली काही ॲक्शन्स दिले, त्यांच्या काउंटर ॲक्शन काय झाल्या ते आपल्याला लिहायचे. पहिली ॲक्शन, हेलेन इलोप्ड विथ पॅरिस. हेलेन पॅरिससोबत निघून आली, पळून आली. तर त्यावर काउंटर ॲक्शन काय झालेली आहे? तर काउंटर ॲक्शन आपण लिहू की द किंग्स अँड हिरोज ऑफ ग्रीस हॅड डिक्लेअर वॉर अगेन्स्ट दी ट्रोजन्स. B. The Greeks sailed to Troy and attacked it. ग्रीक्स हे बोटीने जहाजाने ट्रॉयला आले आणि त्यांच्यावर अटॅक केला. याची काउंटर ॲक्शन काय झाली? द ट्रोजन्स फॉट हार्ड अँड सीज कंटिन्यूड फॉर 10 लॉंग इयर्स. सी. हेक्टर वॉज किल्ड बाय ॲचिलस. याची काउंटर ॲक्शन काय झाली? ॲचिलस हिमसेल्फ वॉज किल्ड लेटर ऑन बाय अ पॉयझन ॲरो that entered his heel. D. The siege continued for 10 long years. ही 10 वर्ष ही युद्ध चाललं, ही लढाई चालली. याचा परिणाम, याचं काउंटर ॲक्शन काय झाली? द ट्रोजन्स वेअर टायर्ड ऑफ बिंग शट अप इन देअर सिटी अँड द ग्रीक्स डीपली डिझायर टू सी देअर होम्स अगेन. ई. द फायटिंग वेंट ऑन डेली. की रोज लढाई चालायची. याची काउंटर ॲक्शन काय झाली? इवन देन द सीज डिड नॉट एंड. द ग्रीक्स कुड नॉट टेक द सिटी. ऑन दी अदर हँड द ट्रोजन्स कुड नॉट फोर्स देम टू सेल अवे बॅक टू ग्रीस. फोर्थ ॲक्टिव्हिटी, फ्रॉम आयदर ऑफ अवर 2 इंडियन इपिक्स. की भारतातली जी 2 महाकाव्य आहेत, फाइंड आउट विच बॅटल ऑर वॉर लास्टेड फॉर द लॉंगेस्ट. की कोणतं युद्ध, कोणती लढाई जास्त काळापर्यंत चालली ते शोधा. राईट डाऊन अबाउट इट्स कॉज. त्याच्या मागची कारणं. द एनिमी आर्मीज. शत्रूचं सैन्य. इट्स हिरोज. इट्स ड्युरेशन, याचा काळ. अँड द फायनल आउटकम, आणि त्याचा आउटकम काय झालं हे आपल्याला लिहायचं आहे. आउट ऑफ अवर 2 इंडियन इपिक्स, रामायण आणि महाभारत. तर महाभारतबद्दल आपण लिहू. कॉज, याच्यामागचं कारण काय होतं हे आपल्यालाही माहिती आहे की कौरवाज टूक पोझिशन ऑफ द किंगडम ऑफ हस्तिनापूर फोर्सिबली विच राईटफुली बिलॉंग टू पांडवाज अँड दे वेर नॉट रेडी टू गिव्ह इवन एन इंच ऑफ द लँड टू पांडवाज. सो इट लेड टू द आउटब्रेक ऑफ द वॉर. द एनिमी आर्मीज, Kauravas. 100 Kaurava brothers and many friendly kings like Shakuni, Shalya, Karna, etc. with their armies. Pandavas, 5 Pandavas, Kashi Raja, King Drupad, King Virat, Drushtadumna, etc. and their armies. Heroes, Pandavas, Dharma, that is Yudhishthir, Arjun, Bhim, Nakul, Sahadev, Abhimanyu, and Shri Krishna as the charioteer of Arjun. Kauravas, Duryodhan, Dushasan, Karna, Bhishma Pitamaha, Dronacharya, Jayadratha. Duration, the war lasted for
18 days. Final outcome. The war ended in victory to Pandavas. All mighty warriors from Kaurava side except Ashwathama were killed, and it was a complete ruin for them. Pandavas regained Hastinapur. Now move on to language study. Fifth activity. Underline the subject in the following sentences. खाली दिलेल्या वाक्यांमध्ये आपल्याला सब्जेक्ट अंडरलाईन करायचं आहे. पहिलं वाक्य आहे पॅरिस हॅड ब्रॉट हर टू ट्रॉय. या ठिकाणी पॅरिस हे सब्जेक्ट आहे. बी द ग्रीक्स वेटेड टू टेक रिवेंज ऑन ट्रॉय. या ठिकाणी द ग्रीक्स सब्जेक्ट. ग्रीक्स लिहू आपण द तर हे आर्टिकल असते. सी द ग्रीक आर्मीज सेल टू ट्रॉय. या ठिकाणी ग्रीक आर्मीज हा सब्जेक्ट आहे. डी द ट्रोजन्स टू फॉट हार्ड. या ठिकाणी ट्रोजन्स हा सब्जेक्ट आहे. आणि ई द फायटिंग वेंट ऑन. या ठिकाणी फायटिंग हा शब्द सब्जेक्ट म्हणजे करता आहे. या ठिकाणी आपण पाहिलं की क्रियापद फाईटला ING रूप लागलं आणि त्याला आपण सब्जेक्ट म्हणून घेतलं, त्याला आपण सब्जेक्ट म्हणून वापरलं. कोणत्या वाक्यामध्ये? द फायटिंग वेंट ऑन. या ठिकाणी हा जो शब्द आहे फायटिंग, या फायटिंगनं नाऊनचं काम केलं, म्हणजे नामाचं काम केलं. ज्यावेळेस क्रियापदाच्या रूपाला ING फॉर्म लागलेला असतो आणि तो नामाचं काम करतो, नाऊनचं काम करतो, त्यावेळेस त्याला जिरण म्हणतात किंवा व्हर्बल नाऊन असं म्हणतात. खाली काही जिरंट्सचे एक्झाम्पल दिलेले आहेत, ते आपण वाचून घेऊयात. गार्डनिंग इज ॲन आर्ट. कुकिंग इज अ सायन्स. आय एन्जॉय रीडिंग पोएम्स. आय लाईक रीडिंग मोर दॅन रायटिंग. आता या ठिकाणी एक ॲक्टिव्हिटी आपल्याला दिलेली आहे, ती आहे रिराईट द अबोव सेंटेन्सेस युजिंग अदर ॲप्रोप्रिएट जिरंट्स इन प्लेस ऑफ दी वन्स गिवन हिअर. या ठिकाणी काही जिरंट्स दिलेले आहेत. मग आपल्याला काय करायचं, या जिरंटच्या जागेवर दुसरं जिरण वापरून वाक्य पुन्हा लिहायचं आहे. तो एक प्रयत्न आपण करू. या ठिकाणी गार्डनिंगच्या जागेवर आपण फिनिशिंग लिहू. पहिलं वाक्य कसं आहे? गार्डनिंग इज ॲन आर्ट. मग वाक्य कसं होईल? फिनिशिंग इज ॲन आर्ट. नंतर आहे कुकिंग इज अ सायन्स. कुकिंग काढून टाकू, त्या ठिकाणी थिंकिंग लिहू. थिंकिंग इज अ सायन्स. आय एन्जॉय रीडिंग पोएम्स, तर त्या ठिकाणी लिहू आपण आय एन्जॉय सिंगिंग पोएम्स. नंतर आहे आय लाईक रीडिंग मोर दॅन रायटिंग, तर आपण लिहू आय लाईक ईटिंग मोर दॅन प्लेईंग. अशा प्रकारचे जिरण वापरून तुम्ही काय करू शकता? असे वाक्य तयार करू शकता, त्याला रिप्लेस करू शकता. या ठिकाणी द फॉल ऑफ ट्रॉय पार्ट 1 यातील मार्जिन क्वेश्चन्स आणि इंग्लिश वर्कशॉप पूर्ण झाला. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलचे सर्वच व्हिडिओज ताबडतोब तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनला क्लिक करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, गरजू विद्यार्थ्यांमध्ये शक्य तेवढ्या प्रमाणात शेअर करा. काही अडचण असेल, काही सजेशन असेल, काही इन्फॉर्मेशन असेल किंवा रिप्लाय द्यायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. हा व्हिडिओ अत्यंत काळजीपूर्वक आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट टिल द एंड शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. थँक्यू. थँक्स अ लॉट.